आता पावसाळा संपत आलाय. काही दिवसांतच वातावरण बदलणार असून वातावरणात धुळीचे प्रमाण वाढणार आहे. अशा वातावरणात श्वसनाचे आजार होण्याचे प्रमाण वाढते. वाढलेले प्रदूषण आणि खराब जीवनशैलीमुळे श्वसनाचे आजार बळावतात. श्वसनाचे आजार टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत याची माहिती घेऊयात. ओव्याची पानं अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज फुफ्फुसाची स्वच्छता करतं, त्यामुळे दमा, सायनोसायटिस आणि खोकल्याची समस्या दूर होते. लसूण यातील अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजमुळे घसा आणि फुफ्फुसातील बॅक्टेरिया नष्ट होतात, श्वसनाचे आजार नियंत्रणात राहतात. आल्याचा रस, दररोज आल्याचा चहा घ्या. यातील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजमुळे श्वसनाच्या आजारांपासून बचाव होतो. पेपरमिंट, पेपरमिंटमध्ये मेंथॉल, कॉपर, व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर प्रमाणात असतात. याचा वापर केल्यानं श्वसनाच्या आजारांवर नियंत्रण राहतं. तुळस, दिवसातून 2 वेळा तुळशीच्या पानांचा चहा घ्या. यातील अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज श्वसनाच्या आजारांपासून बचाव करतात. प्रदूषण, प्रदूषणाच्या ठिकाणी जाणं टाळा. घरातून बाहेर पडताना चेहरा बांधूनच बाहेर पडा. कुमार चव्हाण, पोलीसनामा ऑनलाईन.